आतापर्यंतचे पराभव, त्यानंतर मिळालेला विजय आणि मंत्री नितेश राणे यांच्याशी असलेलं नातं याबद्दल बोलताना आमदार निलेश राणे काहीसे भावुक झालेले पाहायला मिळाले। तसेच आमच्या कुटुंबासाठी नारायण राणे साहेबांचा वाढदिवस हा एका सणासारखा असतो। माझा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होईल असं कधी वाटलं नव्हतं, असं म्हणत सहकाऱ्यांचे त्यांनी आभारही मानले। मी अनेक वेळा राणे साहेबांना आणि नितेश राणेला सांगतो की निवडून आल्यानंतर मला तसं काहीच करावं लागत नाही। मला सामंत साहेबांनी फक्त मंत्रालयामध्ये आणि विधान भवनामध्ये भाषण करायला सोडलेलं आहे, बाकी मला तसं काहीच मतदारसंघात करावं लागत नाही। हे सगळे मोठमोठे वाढदिवस साजरा करण्याचं इतक्या वर्षामध्ये जे मी बघत आलो ते फक्त राणे साहेबांचेच वाढदिवस आम्ही इतके मोठे साजरे करत आलो। कधी असं मनाला स्पर्शही झाला नाही की आपले वाढदिवस पण एवढे मोठे व्हावे। त्याच्या मागची कारणही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे। अनेक वर्ष 10 वर्ष जो काय प्रवास मागचा झाला, तर असं काही साजरा करणारे दिवस असावेत किंवा मी साजरा काहीतरी कुठला क्षण करावा किंवा वाढदिवस करावा असे काही दिवस नव्हते। फक्त राणे साहेबांचे वाढदिवस हे मोठे करायचे, त्यांच्या वाढदिवसाला एक सण जसा आपण साजरा करतो तसं तो सण आपण साजरा करावा। 10 एप्रिल हा आमच्यासाठी सण असतो आणि तेवढंच डोक्यात ठेवून आम्ही राजकारणात वावरत होतो। पण सामंत साहेब, आपण आणि माझ्या सगळ्या सहकार्याने, म्हणजे आमचे आता प्रत्येक एकेकाचं नाव घेतलं आणि कोणाचं नाव घेतलं नाही तर ते माझी अडचण करतील, म्हणून मी कोणाचं नाव घेत नाही। पण आपल्या सगळ्यांना मी मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे सगळ्यांनी आलात, मला आशीर्वाद देण्यासाठी, माझ्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी। मी प्रामाणिक प्रयत्न करतोय। मागच्या 1.25 वर्षामध्ये जे काय मतदारसंघासाठी करता येईल ते करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतोय। मला माहित नाही की हे सगळं करत असताना आपल्याला जो निकाल अपेक्षित आहे, निवडणुकीचा निकाल म्हणत नाही मी, कामाचा निकाल जो अपेक्षित आहे तो कसा लागेल। पण राणे साहेबांनी नेहमी एक गोष्ट शिकवली आहे, माझ्या आईने एक नेहमी गोष्ट शिकवली आहे की आपली नियत जर चांगली ठेवली तर निकाल हा 100% चांगला लागतो। म्हणून आपलं मन साफ ठेवायचं आणि साफ मनाने जे काय काम करशील त्याचा निकाल 100% सकारात्मक लागतो, चांगला लागतो। म्हणून चांगलं काम करायचा प्रयत्न करतोय। त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ आहे। माझा भाऊ आज पालकमंत्री आहे। खूप मोठा सपोर्ट निलेश राणेला या जीवनामध्ये कोणाचा असेल तर तो माझ्या भावाचा आहे।